या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विल्बर्ट प्रॉपर्टीज, घर प्रत्येकाचं नातं विश्वासाचं। उद्धव ठाकरे यांनी राजीनामा दिला, त्याचवेळी अधिकार गमावला। तुम्ही बहुमत चाचणीला सामोरे गेले असता आणि 39 आमदारांमुळे हरला असता तरीही आम्ही चाचणी रद्द केली असं वक्तव्य सरन्यायाधीशांनी केलंय। सलग तिसऱ्या दिवशी सर्वोच्च न्यायालयात ठाकरे गटाकडून कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवी यांनी ठाकरे गटासाठी युक्तिवाद केला। सत्ता संघर्षावरील पुढील सुनावणी 28 फेब्रुवारीला होणार आहे। पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही गमावलेले माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे 5 मार्चला रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमध्ये जाहीर सभा घेणार आहेत। आर्थिक देवाणघेवाणीतून झालेल्या भांडणातून रिक्षा जाळण्याचा प्रकार कलमड येथील मटकर कॉम्प्लेक्समध्ये घडला। या प्रकरणी कणकवली पोलिसात रिमेश चव्हाण आणि त्याच्या सहकार्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे। वैभववाडीतील स्टॉल हटाव मोहिमेला सुरुवात करण्यात आली होती। या दरम्यान स्टॉलधारक चांगलेच आक्रमक झाले होते। अंगावर जेसीबी घाला आणि स्टॉल हटवा असा आक्रमक पवित्रा घेत कारवाई रोखण्याचा प्रयत्न करण्यात आला। पर्यटकांसाठी हॉटस्पॉट बनलेल्या तिलारी संवर्धन क्षेत्रात तेरवणमेढे उन्नई बंधाऱ्याकडे जाणाऱ्या रस्त्यालगत तिलारी नदीच्या किनारी देवदेवस्कीचा प्रकार घडल्याचं समोर आलंय, त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे। तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गावरील कोकीसरे रेल्वे फाटकाचा विषयता मार्गी लागलाय। या ठिकाणी होणाऱ्या अंडरग्राऊंड ब्रिजचं 4 मार्चला भूमिपूजन होणार आहे, अशी माहिती माजी आमदार प्रमोद जठार यांनी दिली आहे। इन्सुली येथील श्रीदेवी माऊली मंदिरातील फंडपेटी दोघा चोरट्यांनी फोडण्याचा प्रयत्न केला। ही चोरी करताना चोरटे सीसीटीव्हीत कैद झालेत, याबाबत देवस्थान समिती अध्यक्ष कृष्णा सावंत यांनी माहिती दिली आहे। स्टॉल हटाव मोहिमेदरम्यान चांगलाच राडा झाल्याचं पाहायला मिळालं, मात्र अखेर स्टॉल धारकांनी नमतं घेतल्यानंतर कारवाईला सुरुवात झाली। पिंगुळी गोंधळपूर येथील काजू बागायतीला आग लागून सुमारे 8 लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं बागायतदार ऐश्वर्या चव्हाण यांनी पिंगुळी तलाठी येथील दिलेल्या अर्जात म्हटलंय। 12वी विद्यार्थ्यांना हिंदी विषयाची पत्रिका हाती आल्यानंतर हिंदी विषयाच्या प्रश्नपत्रिकेत 2 प्रश्नांमध्ये उपप्रश्न क्रमांक चुकीचे देण्यात आल्याचं विद्यार्थ्यांच्या निदर्शनास आलं। सामना वृत्तपत्राच्या संपादकपदी रश्मी ठाकरे यांच्या नियुक्तीप्रसंगी संजय राऊत उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांना अश्लील शिव्या देत होते, असा गौप्यस्फोट रामदास कदम यांनी केला। राजापूरचे आमदार डॉक्टर राजन साळवी बुधवारी अलिबाग येथील एसीबीच्या कार्यालयात आधीच्या चौकशी दरम्यान मागितलेली मालमत्तेविषयक कागदपत्र घेऊन हजर राहून चौकशीला सामोरे गेले। आता ठाकरे गटाच्या अडचणी वाढताना दिसतात, कारण मशाल चिन्ह परत मिळावं यासाठी आता समता पार्टीनं सुप्रीम कोर्टाचा दरवाजा ठोठावलाय। राष्ट्रवादीच्या प्रदेश कार्यालयासमोर भावी मुख्यमंत्री अशा आशयाचं नेत्यांचे पोस्टर लावण्याचा सिलसिला सुरूच असल्याचं पाहायला मिळालं होतं। जयंत पाटील, अजित पवार यांच्यानंतर सुप्रिया सुळे यांच्या नावाचे बॅनर झळकले। हे माझं शेवटचं अधिवेशन आहे, यापुढे मी आमदार म्हणून विधानसभेत प्रवेश करणार नाही, अशी घोषणा भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री BS येडियुरप्पा यांनी बुधवारी केली। यावेळी ते भावूक झाले होते। खासदार श्रीकांत शिंदे यांच्याबाबत बेताल वक्तव्याप्रकरणी संजय राऊत यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन परळीत शिवसेनेकडून करण्यात आलं। मी इथं केस हारणं किंवा जिंकण्यासाठी उभा नाही, ते माझ्यासाठी महत्त्वाचं नाही। संविधानिक प्रक्रिया टिकून राहण्याची खात्री करण्यासाठी मी इथं उभा आहे, असं भावनिक विधान ठाकरे गटाचे वकील कपिल सिब्बल यांनी केलं। अभिजित बिचुकले यांनी MPSC आंदोलनातील मागण्यांवर तोडगा सांगितलाय। माझ्या पत्नीला मुख्यमंत्री करा, ती मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला प्रश्न विद्यार्थ्यांचा सोडवेल, असा शब्द त्यांनी दिला। हिंडनबर्ग अहवाल प्रसिद्ध झाल्यापासून गौतम अदानींची एकूण संपत्ती आता $42.7 अब्ज वर आली आहे। यासोबतच त्यांना जगातील 25 श्रीमंतांच्या यादीतूनही नारळ मिळाला। नवीन तंत्रज्ञानावर आधारलेल्या हायड्रोजन बसेसचं लवकरच भारतीय बाजारपेठेत आगमन होणार आहे। रिलायन्स सोबत तांत्रिक सहकार्यानं हायड्रोजन बसची घोषणा ओलेक्ट्रानं केली आहे। दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या PLI ईडीकडून समन्स पाठवण्यात आलाय। उत्पादन शुल्क घोटाळ्याच्या चौकशी संदर्भात समन्स बजावण्यात आलाय। IPL 2023 पूर्वी दिल्ली कॅपिटल्सनं कर्णधार पदाचा पेच सोडवलाय। डेव्हिड वॉर्नरकडे संघाचं नेतृत्व सोपवण्यात आलंय। सौरव गांगुलीच्या बायोपिकच्या शूटिंगला लवकरच सुरुवात होणार आहे। या रोलसाठी रणबीर कपूरचं नाव कन्फर्म असल्याचं म्हटलं जात आहे। मायक्रोसॉफ्टचे सहव्यवस्थापक बिल गेट्स यांनी भारताची स्तुती केली आहे। गेट्स नोट्स या ब्लॉगमध्ये त्यांनी भारताविषयी अनेक गोष्टी मांडल्या। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल
कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.